हॅलो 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 दाजी बाळूगाडी मित्रमंडळ तिरोड गावडी तांड्या ग्रुप आणि मोर्या बीट्स तिरोड आपल्या समोर छोटासा प्रयत्न सादर करतोय तो शांततेने ऐका आणि टाळ्यांच्या गजरात आम्हाला प्रोत्साहन द्या. कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती ऐश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान मंडित शस्त्रास्त्र शस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
ratnagiri.